नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? पाहताय ना ज्योतिष क्रिएटिव्हिटी? पाहायलाच पाहिजे, कारण ज्योतिष क्रिएटिव्हिटी घेऊन येत आहेत नवनवीन रेसिपी. तर अशी आजची रेसिपी होणार आहे रसगुल्ले. तर ही रेसिपी मी घरगुती पद्धतीने कशी बनवली, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रसगुल्ले बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला पनीर लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. तर आपण दूध हे फाडून घेणार आहोत. तर दूध फाडण्यासाठी इथे मी 1 चमचा व्हिनेगरचा वापर केलेला आहे. व्हिनेगर घातल्याच्या नंतर सतत हलवत राहायचे आपल्याला. 10 मिनिटं तरी पनीर तयार होण्यासाठी लागतात. लिंबाने सुद्धा पनीर आपल्याला तयार करता येतं, पण जे व्हिनेगरने तयार होणारं पनीर आहे ते सॉफ्ट होतं. त्यामुळे आज मी व्हिनेगरचा वापर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता दूध इथे फाटायला लागलेलं आहे. तर आता पूर्णपणे आपलं इथे पनीर तयार झालेलं आहे. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एका कपड्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्याला पनीर गाळायला सोपं जाईल. तर हे सगळं मी यामध्ये घालून घेणार आहे आणि हे पनीर घातल्याच्या नंतर मी ह्याला दोन पाण्याने धुवून घेणार आहे, जेणेकरून जो काही वास वगैरे असेल तो निघून जाईल. अशा पद्धतीने मी पनीर बांधून त्यावर वजनदार वस्तू ठेवून देणार आहे. इथे मी डब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याजवळ जी वजनदार वस्तू असेल ती देखील वापरून घेऊ शकता. याने काय होईल, जे काही थोडंफार पाणी शिल्लक राहिलेले असेल ते सुद्धा निघून जाईल. तर इथे पनीर तयार झालेलं आहे. तर हे आता आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि यासाठी आपण पाक करून घेऊयात. तर इथे मी 3 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि इथे 2 वाटी साखर घालून घेणार आहे. याचा आपल्याला अगदी एकतारी पाक करायचा नाही आहे. थोडंफार गोड असं पाणी तयार झालं की तेच पाणी आपल्याला रसगुल्ल्यासाठी लागणार आहे. तर पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण हे पनीर जे घेतलं होतं ते थोडंफार मळून घेऊयात. तर जास्त आपल्याला मळायचं नाही आहे. 5 मिनटं आपल्याला प्रेस करतच मळायचं, जेणेकरून त्याला एक छान प्रकारे बाइंडिंग येईल. तर इथे पनीर आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. परंतु अजून बाइंडिंग पनीरला नाही आहे, त्यामुळे यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. त्याने काय होईल, आपण जेव्हा रसगुल्ले पाण्यामध्ये सोडू ते फुटणार नाही. तर इथे कॉर्नफ्लॉवर घालून झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर हे पनीर पूर्णपणे मळण्यासाठी मला 10 मिनिटं तरी लागले. तर पूर्णपणे बाइंडिंग झाल्याच्या नंतर आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊयात. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला रसगुल्ले हवेत तेवढ्या आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता. मी साधारण एवढे बॉल्स केलेले आहेत, जेणेकरून ते आपण जेव्हा शिजायला टाकणार तेव्हा ते अजून फुलून येतात. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळे बॉल्स करून घेणार आहे. तर इथे सगळे बॉल्स करून झालेत. आता आपल्याला हे जे आपण पाक केला होता त्यामध्ये एक एक करून सोडायचे. तर इथे लक्षात ठेवायचं की पाणी आपल्याला उकळतच ठेवायचे. गॅस जर कमी केला तर ते एकमेकांना चिटकू शकतात, त्यामुळे उकळत्या पाण्यातच आपल्याला रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत. तर 5-5 मिनिटांनी अधूनमधून थोडंफार हलवून घ्यायचे आपल्याला, सतत हलवायचं नाही आहे कारण ते फुटू शकतात. तर इथे 15 मिनिटं मी शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता असे दुप्पट झालेले आहेत फुलून ते. तर आता थोडेफार गरम आहेत, त्यामुळे एका भांड्यामध्ये मी याला काढून घेणार आहे. तर मस्त इथे रसगुल्ले तयार झालेत. पण पूर्णपणे ह्याला टेस्ट येण्यासाठी आपल्याला ह्याला 3 तास तरी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर मस्त इथे रसरशीत असे रसगुल्ले तयार झालेले आहेत. मी आता सर्व करून घेणार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी जर आवडली असल्यास रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.